हे बरे बस. अरे वा. काय रे आदडे खडे काय ना तुझ्याकडे काम होतं जरा. काम होता कसला रे? वाट गणपतीची माती होईल ती मला. गणपतीची माती हे गणपती करतं काय? छा म्हणजे औषध सांगलं हाडाची काढा झाली जरा गणपतीची मातीला अंगा ती एका मॅड सर म्हण ती चल अडचून इसून येते एक नग. कटर मारतात काय हो काय होतं काय काम होता असे केस बारीक करू तसे ही मशीन केस बारीक करूची न्हू चार बारीक करूची वाढलेला मगाला केस बारीक करू तुमका काय इंगुरला चलून मिळून काय नाही जा नको ती मध्ये काय मध्ये जमणार नाही करू का प्लास्टर करतात काय होय किती रे जरा सिमेंट आहे आता कशा घरी गाडीत भरू फुल आला का तुका या सिमेंट पण गाडीत भरत खायचं खायचं न घेतो बघतोय काय दिसणार नाही तुका कपडे शिवते ते तुझं काय काम हा का पॅन्ट बिंट शिवायची आहे की काय नाही नाही चप्पल शिवण दिवसा होता जरा तुझं काय डोकं ठिकाणार हा जाते आहे ना तू जाते जाते तापा नको शिकान सवरण हे पोर अडाणी कसे रवले काय रे काम होतं वेल्डिंग करून होतं हो हा बरं सांगा हा पुरा करते थोडक्याचा आणि बघे तुझा करते हा वाईट थांबा हा बोल तुझा काय काम करूचा म्हणजे दाताची तार आणला जरा तुटले जरा वेल्डिंग करून द्यायची बघ दाताची तार अरे तुका धाडलो कोणी विसर अरे आम्ही विसर इलेक्ट्रिक वेल्डिंग करतो अरे दाताची तार बसव ना दाताच्या डॉक्टरकडे जाऊ काय तुका हा पुढं असं आहे काय रे जा विसरून पुढं खुईलो म्हटलं हे करतो तरी मला मी इथलं नाही. काही जमणार नाही वाटत बरंच होते काम करते काय होय रे रंदो आजच्याकडे काय म्हणता रंदो रंदू असा हो काय तास सुद्धा तुझा दात जरा पुढे येले ते तासाचे काय दात मेल्यांका जमणार नाही तर नाही म्हणून सांगा ना एका माझ्या मागे मारू जावा वया येडेच करतोय काय हो शा नाही चुकलं इथे मी हे केलं. तुझं काय काम हा काम होत आहे चप्पल फाटला तर शिवानी जरा तर मी पॅन्ट बोलत होते तुला कटार मारतात काय कटर मारतीस ना कटर मारतो तो आला त्याला एक्सपेक्टेड नव्हतं ते हे तू असो ये कटार मारतात काय हो तुझं काय काम होता हो जरा केस बारीक करूच होता इथून कसं दिलं तू हा केस बारीक करतो ना चार बारीक करूचा तू हसता रे. होय का होय का उगी ना औषध सांगलं हाडाची काढा झाली तर अंगा मातीला जरा काम करतोय काय होय रे तुझ्याकडे ह्या काय काय रंदू रंदो हो काय तास सुद्धा तुझा दात जरा पुढे गेले ते तासाचे थांब थांब कट विसर. काम येणार नाही मला सांगा
थांब जमलिंग धरा एका माझ्या मागे हा, मारूक एका धावतात ते घे